फेरो सिमेंट वापरा, भूमातेला वाचवा। पारंपरिक बांधकाम पद्धतीत नैसर्गिक साधन संपत्तीचा अतोनात वापर आणि त्याहून जास्त नाश केला जात आहे। दगड, विटा, लाकूड, खडी, वाळू, सिमेंट व लोखंड यांच्या वापराला तर गणतीच नाही, त्यांच्या वापरात आपण भूसंपत्तीचा केवढा ऱ्हास करतो आहोत याची आपल्याला कल्पना तरी आहे का? पर्यावरणाचा संपूर्ण समतोल सांभाळून 100% इको फ्रेंडली बांधकाम करणे सहज शक्य आहे फेरो सिमेंट तंत्रज्ञान वापरून। आता या तंत्रात विटा नाही, लाकडाला पूर्ण फाटा, दगड खडीचा वापर शून्य, तसेच लोखंड व सिमेंट यांची मोठ्या प्रमाणात बचत साधलेली असते। एवढं करूनही बांधकामाची शक्ती व त्याचे आयुष्य यात कुठेही तडजोड नाही। कॉलम, बीम, स्लॅबचे RCC फ्रेमवर्क प्रथम उभे करून त्यात नंतर विटकाम करून प्लॅस्टर करणे ही बांधकामाची पारंपरिक पद्धतच फेरो सिमेंट तंत्रज्ञानात पूर्णपणे पालटून टाकली आहे। अठराशे 1850 सुमाराला युरोपमध्ये प्लेन कॉन्क्रीटचा बराचसा असा भाग विकसित झाला, पण त्याच्या जोडीला लोंबार्ड ह्या आर्किटेक्टनी चक्क फेरो सिमेंटच्या बोटी बांधल्या। त्यावेळेला नुसत्या बांधल्या असे नाही तर त्या लोकांना वापरायला दिल्या आणि त्यांना फिशिंग पण करता आलं, इतकं ते यशस्वी तत्त्वज्ञान त्यावेळेला होतं। नेहमीच्या RCC आपण स्टील बार घालतो आणि ते काँक्रीटमध्ये घुसवलेले असतात, एम्बेड केलेले असतात। ज्यावेळेला लोड काँक्रीटमधनं स्टीलमध्ये ट्रान्सफर होतो ते त्याच्यामधला जो बॉन्ड असतो त्यातनं ट्रान्सफर होतो, आणि ज्यावेळेला तो बार आपण मोठा डायमीटरचा बार असतो त्याचे छोट्या साईजचे वायर्स ज्यावेळेला आपण वापरू त्यावेळेला ती त्याची एरिया, त्याचे जे कॉन्टॅक्ट एरिया असते ती खूप वाढते, 25-30-50-100 पट एरिया वाढते। आणि त्याच्यामुळे जो काही बॉन्ड आहे तो इतका वाढतो की सिमेंट मॉर्टर आणि जाळी ह्या एकत्र काम करायला लागतात आणि त्याच्यामुळे याची टेन्साईल स्ट्रेंथ खूप मोठ्या प्रमाणावर वाढते। 100 kg/sq cm एवढी देखील टेन्साईल स्ट्रेंथ याच्यात येऊ शकते। त्याच्यामुळे हे मटेरियल आपल्या नेहमीच्या RCC खूप वेगळं आहे। मॉर्टर तयार करण्याकरता आपण सिमेंट आणि वाळू जी वापरतो ती वाळू स्वच्छ असली पाहिजे आणि त्याच्यामध्ये निर्णाया प्रकारचे साईजेस असले पाहिजेत। उदाहरणार्थ 4.75 mm सीवमधनं सगळीच्या सगळी वाळू पास झाली पाहिजे आणि त्याच्यामध्ये खालचे सगळ्या प्रकारचे सायझेस असले पाहिजे। याची बांधकाम करायची पद्धत देखील वेगळी आहे। याच्यामध्ये आम्ही जाळ्या ताणून बांधतो स्केल्टर स्टीलवरती आणि त्याच्यामध्ये आतमध्ये प्रेस करून सिमेंट मॉर्टर भरतो। त्याच्यामुळे हे थिन वॉल अगदी पातळ अशा जाडीचं बांधकाम होतं आणि त्याच्यामुळे हे RCC खूप वेगळं आहे। हे नवीन खूप बहुगुणी असं बांधकामाचं मटेरियल आहे। फेरो सिमेंट या तंत्रज्ञानाकरता काही वेगवेगळ्या विषयावरचे छोटे 1 दिवसाचे किंवा 2 दिवसाचे कोर्सेस किंवा वर्कशॉप्स केली जातात। ती सगळी वर्कशॉप सह्याद्री इंजिनिअरिंग अकॅडमीच्या आमच्या प्रिमायसेसमध्ये केली जातात। त्याच्याचबरोबर फेरो सिमेंटला लागणारं प्रयोगशाळा किंवा त्याच्याकरता R&D करता लागणारी जी काय सगळी व्यवस्था आहे ती सह्याद्री इंजिनिअरिंग अकॅडमीमध्ये उपलब्ध आहे। सह्याद्री इंजिनिअरिंग अकॅडमीचं ऑफिस जे आहे ते पुण्यामध्ये कर्वे रोडला दशभुजा गणपतीच्या जवळ आहे। फेरो सिमेंटचं वैशिष्ट्य म्हणजे
आरसीसीचं कास्टिंग करत असताना, स्लॅब भरत असताना तिथले ते बांबू, त्या प्लेट्स, असा सगळा फाफट पसारा असतो, माणसाला चालता देखील येत नाही त्याच्यातून. याच्या विरुद्ध म्हणजे फेरो सिमेंट, सगळं कसं स्वच्छ सुंदर अगदी, प्लेटीची तर गरजच नाही. तर म्हणून फेरो सिमेंट चांगलं. तर आता आपण जाऊया खेडेपाड्यांमध्ये, तिथं या फेरो सिमेंटचा काय उपयोग होतो ते पाहूया. नमस्कार मंडळी. मंडळी, मी तुम्हाला आज फेरो सिमेंट बद्दल सांगणार आहे. आता फेरो सिमेंट म्हणजे काय हे तुम्ही मला विचाराल, बरोबर. आपण बांधकाम करतो, या बांधकामात काय वापरतो आपण? वीट वापरतो, दगड वापरतो, खडी वापरतो, लोखंड वापरतो, आणि झालंच तर वरती पत्रा बित्रा काय काय वापरतो. आता या सगळ्या गोष्टीला फाटा द्यायचा आपण, आणि मग फाटा देऊन नक्की करायचं काय, बांधायचं कसं असं तुम्ही विचाराल. तर म्हणून सांगायला मी इथं उभा आहे तुमच्याशी गप्पा मारायला. फेरो सिमेंट वापरायचं, फेरो सिमेंटचं जे तंत्रज्ञान आहे ना ते लय भारी आहे. आता फेरो सिमेंट म्हणजे काय हो? आपली कोंबड्याची जाळी असते ना, हां, कोंबड्याची जाळी घ्यायची आणि 6 mm भार घ्यायचा लोखंडाचा. आता 6 mm भार म्हणजे काय? तर जसं आपण 4 आणे जाडी 2 आणे जाडी म्हणतो ना, तसं एक पातळ गज असतो बघा, त्या गजाला गज थोडासा असा गॅप ठेवून वेल्डिंग करायचा आणि ती कोंबड्याची जाळी त्याला अशी ताणून बांधायची. आणि हे बांधल्यानंतर वाळू आणि सिमेंट असं घट्ट प्रमाण करायचं, आणि त्यात पाणी असं जास्त टाकायचं नाही, पातळ माल नाही करायचा, जरा घट्ट माल काढायचा आणि तो त्याच्यामध्ये चेळायचा. असा त्या चेळता चेळता असं त्याचं बांधकाम करत गेलं ना, वरती चढवत गेलं ना, आणि नंतर तुम्ही त्याचं केलं ना 2 दिवसांनी, 1 दिवसांनी, दुसऱ्या दिवशी बघितलं की त्याची झाली फळी तयार अशी काँक्रीटची जबरदस्त, आणि त्याच्यात ताकद एवढी येते ना, तुम्हाला सांगतो की ह्या विटाच्या आणि याच्या उपयोग काही नाही हो, आणि जाडी एकदम कमी. हा केल पण मोडणार नाही असा हा प्रकार होतो. आणि तुम्हाला सांगतो मंडळी, आता सगळं काही ना त्याच्यावर लोड येत नाही, त्यामुळे हे विटाचं दगडाचं आणि हे काँक्रीट खडी नाही, इतकं वजन वाढतं ना, बरं धोका. भूकंप झाला की पडण्याची भीती अंगावर. हे तुम्ही एकदा काम केलं ना फेरो सिमेंटमध्ये की भूकंपाचा धोका टाळला, याचं सगळं वजन हलकं आणि माल कमी लागतो, आणि जागेवर सगळं तयार होतं. तुम्हाला सांगतो पुण्यामध्ये लय ठिकाणी याची कामं केलेली. रामकृष्ण मठामधल्या तुम्ही गेला ना कधी, तर तिथल्या अशा मस्तपैकी पाकळ्या केलेल्या आहेत बघा त्या मंदिराच्या वरती काळसाच्या, तिथं ते सगळं काम याच्यात. अनेक सोसायट्यांमधनं वॉचमनचे केबिन याच्यात केलंय, मंदिर याच्यात बांधलेली आहेत. अहो मगरपट्टा सिटीमध्ये काही काम या फेरो सिमेंटमध्ये केलेलं आहे. म्हणजे फेरो सिमेंटचा उपयोग इतका चांगला होतो आणि कमी मालामध्ये चांगलं काम एकदम भक्कम. आणि तुम्हाला सांगतो इथून पुढं आपण बांधकाम करायचं ते फेरो सिमेंटमध्येच. नंतर तुम्ही फ्रान्स, जर्मनी सगळ्या देशामध्ये हेच तंत्रज्ञान वापरतायत.
आता विसरा ते वीट आणि ते तुमचं लोखंड आणि गज आणि ते खडी, त्याच्यात काम करायचं नाही. आपल्याला आता काय गोडाऊन बांधायचं असेल, घर बांधायचं असेल, गोठा बांधायचा असेल, संडास बांधायचा असेल, काय काय बांधकाम करायचं ना, ठणकावून सांगायचं गवंड्याला की बाबर आता मला काम पाहिजे ते फेरो सिमेंटमध्येच.